नमस्कार मैत्रिणींनो, ओवी किचनमध्ये आपले स्वागत आहे. मी शुभदा. तर आज आपण बघणार आहे उकडीचे मोदक, ओल्या नारळाचे तांदळाचे उकडीचे मोदक. तर त्या आता गणपती येतीलच, आपल्याला करावे लागतीलच. मग आत्ताच आपण पाहिले तर बरं पडतं ना, म्हणून मग आत्ता दाखवणार आहे. तर ओल्या नारळाच्या उकडीच्या मोदकासाठी लागणारं साहित्य आपल्याला हा आपला 1 वाटी आपण नारळ खोवलेला घेतलेला आहे आणि अर्धी वाटी गूळ घेतला आहे. 1 वाटी नारळ तर अर्धी वाटी गूळ, 1-1.5 चमचा खसखस, थोडेसे बेदाणे घेतलेत, हवे असल्यास घालायचे, नसले नाही घातले तरी चालतात. वेलदोड्याची पूड घेतली आहे, थोडंसं तूप आणि हे आपण तांदळाची पिठी वापरणार आहे मोदकासाठी. तर आता आपण कढई गॅसवर ठेवूया आणि सारण करून घेऊया. एक चमचा थोडंसं तूप घालायचं आहे आपल्याला, थोडंसं तूप घालायचं. त्याच्यावर जराशी खसखस घालू, अगोदर थोडीशी भाजून घेऊ ती. तर आपली खसखस छान भाजलेली आहे. त्यात तर आपण खोबरं घालून घेऊया. लगेच गूळ घालायचा आपल्याला. गूळ घालून चांगलं परतून घ्यायचं आपल्याला. गूळ त्यात चांगला मेल्ट झाला पाहिजे, म्हणजे सारणाला चव छान येते. थोडीशी 2 चमचे साखर घातली ना तरी गोड छान सारण होतं. आवडत असेल तर घालायची. तर आपला गूळ विरघळत आलाय, झाले. आता छान एकजीव करून घ्यायचं ते सारणामध्ये, म्हणजे सारण छान होतं आपलं. थोडेसे बेदाणे घालूया आणि थोडीशी वेलदोड्याची पावडर घालूया. आवडत असेल तसे घालायची. झालाय आपलं गूळ, आता त्यात मेल्ट झालाय चांगला. ओलसरच पाहिजे आपल्याला सारण. आता गॅस बंद करून टाका. आता उकडीचे मोदकासाठी आपल्याला तांदळाची जी उकड काढणार आहे त्यासाठी आपण 1 वाटी पाणी घालतोय ह्याच्यात आणि 1 वाटीच आपण पीठ घेणार आहे. ह्या पाण्याला उकळी आली की आपण मग त्यात हे पीठ घालणार आहे. पाण्याला उकळी आणून घ्यायची, थोडंसं मीठ घालायचं आणि किंचित तूप घालायचं आपल्याला. अगदी थोडंसं तूप घालायचं. अगदी थोडंसं आपण मीठ घालूया आणि 1 पाव चमचा आपण तूप घालून घेतलं. मीठ आणि तूप घातलं म्हणजे छान आपली उकड निघल. आणि आता आपण पीठ घेऊ. पाण्याला उकळी येते तोपर्यंत. आता आपल्या पाण्याला उकळी आली आहे, आपण हे पीठ घालून घेऊया त्यात. पाण्याला छान उकळी आली आपल्या, आपण हे पीठ घालून घेऊया आणि गॅस बंद करायचा आपल्याला. कधी हे पीठ एकदम मिक्स करून घ्यायचं छान आणि मग गॅस बंद करून घ्यायचा आणि 10 मिनटं आपल्याला हे झाकून ठेवायचं. आता छान आपलं पीठ मिक्स झालेले, पाणी बरोबर झालेले त्याला. तर आपण आता गॅस बंद करूया आणि 10 मिनटं असंच वाफेवर ठेवायचं आहे आपल्याला. आता तांदळाचं पीठ आपलं छान हे झालेले, मिक्स झालेले, उकडत्याची. आता आपण गॅस बंद करूया आणि याला 10 मिनटं असंच वाफेवर बंद करून ठेवूया. या वाफेवरच ते शिजवून घ्यायचं आणि नंतर मग गार झाल्यावर आपण मळून मोदक करणार आहे. मिनटं झालेली आहेत आपली, तर आपण हे मळून घेऊया आता हळूहळू. कारण ते काय होतं, गरम असतं खूप, त्यामुळं आपल्याला गार करत करत आपल्याला ते मळून घ्यायचं आहे. ठीक आहे. ही वाफ आपल्याला जाईपर्यंत आपण हे एका आता परातीत काढून घेऊया. काढलेलं आहे सगळं पीठ. आता ते थोडंसं थंड होत चाललंय. आपण पाण्याचा हात घेऊन थोडं थोडं पाण्याचा हात घ्यायचा आणि मळून घ्यायचं. ते छान छान मळून घ्यायचं. आता आपली उकड छान झालेली आहे. पीठ पण छान गोळा झाला आहे आपला. गोळा होईपर्यंत आपण छान मळून घेतलं आहे त्याला. आणि आता आपण असा तोडून बघायचा, पाण्याचा नाही तर तुपाचा हात घ्यायचा आणि थोडंसं तोडून बघायचं आपण की गोळा आपला छान वळल्या जातोय का. छान वळल्या जातोय, कुठं क्रॅक पडत नाही आहे. तर आता काय करायचं, हे असं आपण
पारी करून घ्यायची त्याची. जेवढी पातळ करता येईल तेवढी पारी आपण करायची. छान पारी करून घ्यायची आणि इथं अशा कळ्या करून घ्यायच्या. आणि सारण भरायचं त्यामध्ये. आणि सारण थोडंसं आत हे करून अशी अंगठ्याने जवळ जवळ आणायच्या सगळ्या कळ्या. आणि असा आपला मोदक तयार. तर आता आपण काय करू, या भांड्यामध्ये मोठ्या पाणी गरम करायला ठेवले, ते पाणी गरम करून घेऊ आणि तोपर्यंत आपले मोदक करून घेऊया. तर आपला असा आपण मोदक करून घेतलेला आहे. अशा आपण सगळे मोदक करून घेऊया. तुम्हाला अजून एक मी दाखवते. आता हे आपण अशी पारी करून घ्यायची. आपल्याला एक सारखी करायची. जेवढी पातळ आपल्याला जमल, सारण बाहेर येणार नाही या अंदाजाने आपण पारी पातळ करून घ्यायची. आणि अशी झाली की मग हातात धरून अशा छान कळ्या पाडून घ्यायच्या त्याला. आणि ह्याच्यात सारण भरायचं छान. मोदक आपल्याला गोड पण लागला पाहिजे असं सारण भरायचं. आणि मग हे सारण अंगठ्याच्या साहाय्याने खाली असं दाबायचं आणि हळूहळू कळ्या जवळ आणायच्या. अशा आपल्या हे करायचं आणि एका ब्लाउलमध्ये असे ठेवायचे. नंतर आपण ह्या चाळणीमध्ये तूप लावून घेतले, आपण ह्याच्यात ते मोदक ठेवून उकडणार आहे. अशा आपण सगळे मोदक करून घेऊया. पाणी उकळलेलं आहे आणि आपण चाळणी ठेवली, ह्याला तूप लावून घेतले आपण आणि हे मोदक ठेवून घेऊया. एक 10 मिनटं आपल्याला वाफ देऊन घ्यायची त्याला, मोदकाला अगदी 10 मिनटं. आता आपण ठेवून झालेत मोदक. एवढ्या मोदकांना आपण वाफ देऊन घेऊया. एक 10 मिनटं वाफ द्यायची आपल्याला. 10 मिनटं झालेली आहेत आपले. तर आपण हे बघूया झालेत का ते. आणि हे असे वाफ आली, चकाकी आलेली दिसली की मोदक झाले. छान पिठाला चकाकी आलेली आहे आणि आपले मोदक छान झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. गॅस बंद करून टाकूया. तर तयार आहेत आपले गणपतीच्या आवडीचे उकडीचे, तांदळाचे उकडीचे ओल्या नारळाचे मोदक. तर आपण आता हा एक प्रकार झाला. अजून आपले मोदकामध्ये बरेच प्रकार आहेत, ते आपण नक्कीच पुढे बघूया. आणि हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहत राहा ओवी किचन. तोपर्यंत धन्यवाद.